नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं मिस्टर प्रोफेसर या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर मी स्वागत करतो. ओके, इन द लास्ट लेक्चर वी हॅव डिस्कस द 3 न्यूमरिकल्स फ्रॉम द प्रिवियस इयर. ओके, and in this lecture again we are going to discuss the 3 more previous examples. Okay, and first one is from Maharashtra CET 2010, and the second one is from the NEET 2017, and the last one is from CBSE IPMT 2011. Okay, while solving these numericals, okay, you will come to know that these two numericals, the first and the second from the Maharashtra CET and the NEET, okay, the concept is same for both. The concept is same. म्हणजे या दोन्ही क्वेश्चनसाठी ओके, म्हणजे बघा हा क्वेश्चन महाराष्ट्र CET 2010ला विचारलेला आहे, त्याच कॉन्सेप्टवर नीटनी 2017ला क्वेश्चन विचारलेला आहे. ऑब्व्हियसली जो काही कॉन्सेप्ट आहे तो तर जुनाच राहणार आहे. टॉर्कच्या कॉन्सेप्टवर हा दोन्ही क्वेश्चन डिपेंड आहे, तर अतिशय इझी आहे. ठीक आहे, तर बघा आपण पहिला क्वेश्चन सॉल्व करण्याचा प्रयत्न करूया. इथे मी पहिला क्वेश्चनचं घेतो सोल्युशन, अतिशय इझी. ठीक आहे, बघा पहिला क्वेश्चन. अ स्ट्रिंग इज वुंड अराउंड द रिम ऑफ अ माउंटेड फ्लायव्हील. बघा जसं तुम्ही मला वाटते 12वीलाही किंवा तुम्ही ग्रॅज्युएशनला नाही, सॉरी 12वीला समजा तुम्ही जर फिजिक्स लॅबमध्ये गेला असाल तर फ्लायव्हीलचा एक म्हणजे असं माउंट केलेला राहतो. मोमेंट ऑफ इनर्शियाच्याच कॉन्सेप्टवर तो फ्लायव्हीलचा एक्सपेरिमेंट आहे. ठीक आहे, मग ते व्हीलला आपल्याला असं म्हणजे काय म्हणू शकतो, त्या रिमला विशिष्ट फोर्स लावून तो फ्लायव्हील असा गोलगोल फिरतो. एक तो जो काही फ्लायव्हील आहे तो एक प्रकारचा डिस्क आहे. तो फ्लायव्हील एक प्रकारचा काय डिस्क, म्हणजे इथे लिहा आपण लागला. आपला जो काही फ्लायव्हील आहे तो एक प्रकारचा डिस्क आहे. मग डिस्कचा जो काही मोमेंट ऑफ इनर्शिया आहे तो आपल्याला याच्यासाठी यूज करायचा आहे. मग तो फ्लायव्हील जो काही फ्लायव्हील आहे त्या फ्लायव्हीलचं मास दिलेलं आहे आपल्याला 20 किलोग्रॅम, आणि त्या फ्लायव्हीलची आपल्याला रेडियस दिलेली आहे 20 सेंटीमीटर. ठीक आहे. अ स्टेडी पुल ऑफ 20 न्यूटन फोर्स इज अप्लाइड ऑन द कार्ड. जो काही रिम होता त्याच्यावर आपण जो काही फोर्स अप्लाय केला तो 25 न्यूटनचा फोर्स अप्लाय केला. ती फ्लायव्हील गोल फिरायला लागली. निग्लेक्टिंग द फ्रिक्शन अँड द मास ऑफ द स्ट्रिंग. ठीक आहे, म्हणजे ज्या काही स्ट्रिंगनं आपण त्या रिमवर फोर्स लावला ती स्ट्रिंग आणि त्या स्ट्रिंगचं मास आणि फ्रिक्शन निग्लेक्ट करून दे आर आस्किंग टू फाइंड द अँग्युलर ॲक्सेलरेशन ऑफ द फ्लायव्हील. दे आर आस्किंग टू फाइंड द angular acceleration of the flywheel. okay, in the radian per second square. angular acceleration चं युनिट काय झालं पाहिजे, रेडियन पर सेकंड स्क्वेअर. जसं जनरली लिनियर ॲक्सेलरेशनचं युनिट काय राहते, मीटर पर सेकंड स्क्वेअर. परंतु गोष्ट काय विचारली आपल्याला, अँग्युलर. मग मीटर न घेता इथं काय घ्यायला लागतं आपल्याला, रेडियस. ठीक आहे, म्हणजे जे काही लिनियर मोशनमध्ये आपण जो काही डिस्टन्स आहे मीटरमध्ये काउंट करतो, तर अँग्युलर डिस्प्लेसमेंट कशामध्ये काउंट करतो आपण, रेडियन. दॅट्स इट. क्लिअर. They are asking to find the angular acceleration, and the question is from Maharashtra CET 2010. Which one is the previous? And we have to use the flywheel as a disc, and they have given data about that flywheel is nothing but the mass, which is the 20 kilogram, and the radius of that disc, or I can say the flywheel, is 20 centimeter, and the force applying with the help of string to that flywheel is nothing but 25 Newton. Okay, you should know one of the famous relation between the moment of inertia and the torque. Torque is nothing but alpha times moment of inertia. हा रिलेशन एकदम सोपा आहे. जसा की तुम्हाला न्यूटनचा सेकंड लॉ माहिती आहे, फोर्स इक्वल्स टू मास इंटू ॲक्सेलरेशन. हा जो काही फॉर्म्युला आहे न्यूटनचा सेकंड फॉर्म्युला, लिनियर मोशन, जेव्हा एखादा ऑब्जेक्ट लिनियर मोशन परफॉर्म करतो तेव्हा यूज करतो. आता या केसमध्ये काय झालं, असा माउंट होता, असा फ्लायव्हील होता. ठीक आहे, हा जो काही फ्लायव्हील आहे, फ्लायव्हील इच्छा इथं फिरून राहिला. मग फ्लायव्हीलचं कोणतं मोशन आहे, रोटेशनल. त्याच्यामुळे मग रोटेशनलमध्ये फोर्स कशाने रिप्लेस होतो, टॉर्कने. मास कशाने रिप्लेस होतो, मोमेंट ऑफ इनर्शिया. लिनियर ॲक्सेलरेशन कशाने रिप्लेस होतं, अँग्युलर ॲक्सेलरेशन. मग हाच रिलेशन आपण यूज करतो. क्लिअर. दॅट्स इट. Now they are asking to find the alpha, therefore torque divided by moment of inertia. म्हणजे तुम्हाला जर अँग्युलर ॲक्सेलरेशन किंवा अल्फा फाइंड आउट करायचं आहे तर टॉर्क आणि मोमेंट ऑफ इनर्शिया माहिती पाहिजे. ठीक आहे, चला काय हरकत आहे. बघा, मेक इट इक्वेशन नंबर फर्स्ट. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर टॉर्क, आर क्रॉस एफ. बघा आता समजा जी काही फ्लायव्हील राहणार, ठीक आहे, तिची ही झाली रेडियस, आणि ह्या फ्लायव्हीलवर समजा आपण असा फोर्स लावला. सर फोर्स वेक्टर आणि रेडियस वेक्टर याच्यामध्ये किती अँगल आहे, 90चा. त्याच्यामुळे जेव्हा आपण क्रॉस सिम्बॉल काढतो, वेक्टर प्रोडक्ट, जेव्हा आपल्याला क्रॉस काढायचा राहतो तेव्हा आपण कोणता ट्रिग्नोमेट्री घेतो, साइन थिटा.
थिटा किती आहे 90, साइन 91 म्हणजे टॉर्क इक्वल्स टू काय शिल्लक राहिला आर इंटू एफ. ओके, तुम्हाला रेडियस आणि फोर्स दिलेला आहे. हाऊ मेनी रेडियस 20 सेंटीमीटर, मेक इट इन द मीटर, देअरफॉर 20 × 10⁻² मीटर. ओके, multiplication. What is the formula, what is the value of force? That is nothing but the 25 Newton, which is in the SI unit. We have just converted the physical quantity radius in the CGS unit, sorry, from CGS to SI unit, because the radius is given in the 20 centimeter, which is the CGS, and we have to convert in SI unit. Clear? That is I have clear it here. ठीक आहे. आता बघा टॉर्कची व्हॅल्यू काढा. बघा 25 × 2 किती झाले हो 50 इंटू 10⁻+1 10⁻−2 10⁻−1. ठीक आहे. तर टॉर्क इक्वल्स टू 5 × 10⁻+1 आणि 10⁻−1 म्हणजे काय शिल्लक राहिलं तुमच्याकडं 5. ठीक आहे. फोर्सचं युनिट करायला पाहिजे न्यूटन, रेडियसचं युनिट मीटर म्हणजे न्यूटन इंटू मीटर. ठीक आहे. दिस इज द युअर व्हॅल्यू फॉर टॉर्क. नाव वी हॅव टू फाइंड द व्हॅल्यू फॉर moment of inertia. And what is the moment of inertia of a disk? That is nothing but 1/2 mr². Okay, therefore 1/2. What is the value of mass of that wheel? That is nothing but the 20, and radius is nothing but the 20 centimeter. 10⁻−2. I have converted from CGS to SI, and the radius square, so make it a square. Clear? Now see, बघा आता एकदम सिंपल आहे. 1/2 × 20. ठीक आहे. याला आपण 20 × 20 दोन वेळा लिहू शकतो आणि याला काय लिहू शकतो 10⁻−4. ठीक आहे. एकदम सिंपल आहे. बघा एकदम सिंपल. बघा एक काम करूया, हा 2 याच्यासोबत कॅन्सल झाला, बेदोनी किती इथं झाला 4. चला काही हरकत नाही. बघा किती शून्य आहे 1 2 3 म्हणजे 10⁻+3 × 10⁻−4. ठीक आहे. देअरफॉर 4 × 10⁻−1. दिस इज द व्हॅल्यू ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. ठीक आहे. ओके, किलोग्रॅम मीटरचा स्क्वेअर. ठीक आहे. या दोन्ही व्हॅल्यू आता या फॉर्म्युलामध्ये पुट करा. सो यू विल गेट द अँगुलर ॲक्सेलरेशन. देअरफॉर व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ टॉर्क 5. व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया 4 × 10⁻−1 म्हणजे 10⁻+1 इथं गेला म्हणजे 50/4. ठीक आहे. मग आता भाग देऊया आपण 50/4. 4 × 1 4. ओके, 4 2 8 2.4 25 12.5 12.5. ओके, 12.5. तर अँगुलर ॲक्सेलरेशन 12.5 रेडियन पर सेकंडचा स्क्वेअर. therefore the option number 3rd one will be the correct for the given numerical. बस हीच मेथड यूज करायची आहे तुम्हाला. नीट 2017 मध्ये जो काही क्वेश्चन आला अतिशय इझी होता. जस्ट वी हॅव टू यूज दिस फॉर्म्युला, अँड इन दॅट फॉर्म्युला दे आर आस्किंग टू फाइंड द अँगुलर ॲक्सेलरेशन. सो for what value, for what physical quantity they are asking. Okay, shift that physical quantity on the left hand side, okay, and another physical quantity on the right hand side, and try to find the values of the physical quantities which are on the left side, right hand side, to get the value of a physical quantity for the left hand side. That is nothing but 12.5. And these are the simple algebra that everybody can easily करायला पाहिजे. सगळ्यांनी हे म्हणजे इझिली तुम्हाला यायला पाहिजे. ओके, नाव सी, pause the video and note it down. We will go with the second numerical. ओके, सेम आता बघा फक्त तिथं चेंज झाला. आता जसं इथं फ्लायव्हील डिस्क सारखा बिहेव करत होता, आता तिथं बहुतेक तर त्यांनी हॉलो सिलेंडर वगैरे घेतलेला आहे. चला, now we are seeing the solution for the second numerical. A rope is wound around a hollow cylinder. बघा hollow cylinder आहे. ठीक आहे. याच्यावर एक रोप वुंड केलेला आहे. The mass for that hollow cylinder is 3 kg and radius is 40 centimeter. I am making in the SI unit, that is nothing but the meter. What is the angular acceleration of the cylinder if the rope is pulled with the force is how many 30 न्यूटन. ठीक आहे. समजा हे एक रोप आहे, इथं फोर्स लावला आपण 30 न्यूटनचा. ही झाली रेडियस. फोर्स आणि रेडियसमध्ये अगेन
अँगल थिटा इक्वल्स टू किती आहे 90 डिग्री आणि साइन 90 किती राहतो 1. बस क्लिअर. दे आर अगेन आस्किंग टू फाइंड द अल्फा. देअरफॉर अल्फा इक्वल्स टू काय आलं पाहिजे, टॉर्क इक्वल्स टू काय राहते अल्फा इंटू मोमेंट ऑफ इनर्शिया. देअरफॉर अल्फा इक्वल्स टू टॉ अपॉन मोमेंट ऑफ इनर्शिया. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर टॉर्क. बघा आता आपण इथं असंही करू शकतो. इथे आपण ते मागच्या एक्झाम्पलमध्ये याला इक्वेशन फर्स्ट म्हटलं तर टॉर्कचा फॉर्म्युला काय एफ आर क्रॉस साइन थिटा लिहित नाही कारण की थिटा नंतर साइन 90 किती 1 म्हणजे आर इंटू एफ. ठीक आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया कोणाचा हॉलो सिलेंडरचा किती राहतो एम आर स्क्वेअर. ठीक आहे. तर फॉर वन आर गेट कॅन्सल. व्हॉट रिमेन्स एफ डिवायडेड बाय एम इंटू आर. म्हणजे फिजिकल क्वांटिटीज कॅन्सल झाला. तिथंही होत होत्या लास्ट एक्झाम्पलमध्ये पण तुम्ही इनिशियल इंडिव्हिज्युअलचं घेऊन तसं काय इथं काम हलकं केलं. ठीक आहे. आता आपल्याला फक्त फोर्सची व्हॅल्यू पुट करायची आहे. हाऊ मेनी फोर्स दे हॅव गिवन 30 न्यूटन. क्लिअर. हाऊ मेनी मास 3 kg. व्हॉट इज द रेडियस 40. 10 power 2 तर तो कुठे गेला वर गेला. चला काही हरकत नाही. बघा 3 काय झाला कॅन्सल. बघा 10 power 3 डिवायडेड बाय 4 इंटू पान म्हणजे हा 3 गेला 1 0 म्हणजे हां 40 राहिलं म्हणजे 1 2 3 भागीला 40 जर केला आपण. ठीक आहे. म्हणजे 25 रेडियन पर सेकंडचा स्क्वेअर. देअरफॉर द ऑप्शन फर्स्ट वन विल बी द करेक्ट फॉर गिवन न्यूमेरिकल. इथे लक्षात 1000 भागीला समजा 40 1 0 कॅन्सल झाला 100 भागीला 4 25. इथं थोडं सिम्पल झालं. तिथे तर आपल्याला तिथे करता आलं असतं. जसं बघा तर लास्ट एक्झाम्पलमध्ये जो काही फर्स्ट न्यूमरिकल होता एक्झाम्पल नंबर फर्स्ट याच्यामध्ये बघा तोच फॉर्म्युला अल्फा इक्वल्स टू टॉर्क किती आहे आर इंटू एफ. मोमेंट ऑफ इनर्शिया तिथे किती होता 1/2 एम आरचा स्क्वेअर. 1 आर गेट कॅन्सल. देअरफॉर 1 हा 2 वरचा लागला 2 times एफ डिवायडेड बाय एम इंटू आर. म्हणजे फोर्स मास आणि रेडियसच व्हॅल्यू पुट करावं लागतं. हे सिम्पल जातं. बघा आपण तसं काढून बघू. 2 इंटू इथे फोर्स किती दिलेला होता आपल्याला 25 न्यूटन. ठीक आहे. मास किती दिला होता आपल्याला 20 kg. रेडियस किती दिलं होतं 20 इंटू 10 power 2. ठीक आहे. बघा आता हे सिम्पलच जाते. बघा एक काम करा. बघा 25 दोन्ही 50 बे दोन्ही 4 10 power 2 आणि हा 10 power 2 हा 2 गेट कॅन्सल म्हणजे 50 भागीला 4 50 भागीला 4 तेच तिथे ते चालतं ना. एकदम सिम्पल आहे की नाही. 4 1 4 1 0 4 दोन्ही 8 पॉईंट 2 4 पंच 20 म्हणजे 12.5. ओके. असंही म्हणजे इथं फिजिकल क्वांटिटी कॅन्सल होते तर त्याचा तुम्हाला एक ॲडव्हान्टेजेस राहतो की कॅल्क्युलेशन्स थोडं सेव्ह होतात. आन्सर लवकर निघतं. हीच मेथड यूज करा. ठीक. सो पॉज इट अँड नोट डाऊन द न्यूमेरिकल. नाउ वी विल मूव टू द थर्ड वन. अतिशय इझी आहे म्हणजे जे काही न्यूमेरिकल्स आहे. आता तिसऱ्या नंबरचा जो काही न्यूमेरिकल्स आहे हाही फार इझी आहे. बघा नाउ वी आर मूविंग टू द थर्ड नंबर वन. द इंस्टंटेनियस अँग्युलर पोझिशन ऑफ अ पॉइंट ऑन अ रोटेटिंग wheel is given by the equation theta. They have given the angular position 2t cube minus 6t square. The torque on the wheel becomes 0 at t equals to म्हणजे कोणत्या टाइमला t equals to म्हणजे कोणत्या सेकंदला टॉर्क काय झाला म्हणते 0. कंडिशन दिला आहे. टॉर्क म्हणजे कोणत्या टाइमला टॉर्क 0 झाला. बघा त्यांनी काय दिलं आपल्याला अँग्युलर डिस्प्लेसमेंट. याच्यावरून अँग्युलर वेलॉसिटी आणि अँग्युलर ॲक्सेलरेशन फाइंड आउट करू शकतो. पुन्हा एक गोष्ट लक्षात ठेवा टॉर्क 0 याचा अर्थ अँग्युलर ॲक्सेलरेशन 0. बारावीत शिकलो आपण याच्यावर एक न्यूमरिकल किंवा बारावीत त्याच्यावर न्यूमरिकल्स म्हणा क्वेश्चन्स पण राहतात. जेव्हा टॉर्क 0 राहतो ते अँग्युलर ॲक्सेलरेशन किती राहतो 0. थीटाला विथ रिस्पेक्ट टू जर आपण टाइम डिराईव्ह केलं तर काय मिळते अँग्युलर वेलॉसिटी. ठीक आहे. विथ रिस्पेक्ट टू टाइम डिराईव्ह करायचा आहे. बघा 2t स्क्वेअरचा 3t स्क्वेअर मायनस 6 इंटू किती 2t. ठीक आहे. 3 दोन्ही 6 टीचा स्क्वेअर मायनस साइन दोन्ही 12 12t. दिस इज युअर अँग्युलर वेलॉसिटी. If you are differentiating this angular velocity with respect to time, then you will get the what? Angular acceleration.
अँड द अँग्युलर ॲक्सेलरेशन इज 0. सो यू कॅन कॅल्क्युलेट द टाईम हिअर. ठीक आहे. आता बघा याला 6 इंटू किती 2t मायनस कितीला राहिला 12. ठीक आहे. साइन दोन्ही किती 12t मायनस 12. ठीक आहे. अँग्युलर ॲक्सेलरेशन किती आहे 0. ठीक आहे. इथून टाईम काढू शकता. मायनस 12 इकडे आलं तर प्लस 20 इक्वल्स टू 12 टाइम्स t. देअरफॉर t becomes 1 second. Therefore t becomes 1 second. You can see the option number second is present there. And the question is from CBSE IBMT 2011. अतिशय एकदम अँग्युलर पोझिशन दिलेली आहे. 2 वेळा डिफरन्शिएट केलं तर तो काय तयार होतं अँग्युलर ॲक्सेलरेशन. टॉर्क 0 आहे तर अँग्युलर ॲक्सेलरेशन. आता इथं आपल्याला टॉर्क 0 नाही पुटअप करता येत, पण टॉर्क 0 राहिला तर अँग्युलर ॲक्सेलरेशन 0 राहते. हे तुम्हाला कन्सेप्ट माहिती पाहिजे. अँग्युलर ॲक्सेलरेशन 0 पुट केला यू कॅन इझिली फाइंड आउट द व्हॅल्यू फॉर टाइम. Got it? Now we will meet in the video lecture number 5 for a previous year examples from the rotational dynamics. So thank you for watching. See you in the next video.